कोंबडी म्हणजे hen. कोंबडी म्हणजे hen. मोर. मोर. मोर म्हणजे peacock. पिकॉक. मोर पिकॉक. कबूतर कबूतर म्हणजे pigeon. पिजन. कबूतर म्हणजे pigeon. कबूतर म्हणजे पिजन. हंस. हंस. हंस म्हणजे swan. हंस म्हणजे swan. फॅन. कावळा. कावळा. कावळा म्हणजे crow. कावळा म्हणजे क्रो. बदक. बदक. बदक म्हणजे duck. बदक म्हणजे डक.